मंडळी राम राम, नमस्कार. मी रोहित वाडकर आणि तुम्ही पाहतात प्रुडंट मीडियाचा स्पेशल फीचर उत्सव मराठी चित्रपटांचा भाग 3. स्टुडिओ बाहेर जबरदस्त पाऊस पडतोय. कार्यक्रमाची सुरुवात करायच्या अगोदर या सीझनला कॉम्प्लिमेंट करणारी अशी पावसावरची एक सुंदर कविता फक्त तुम्हा पाहणाऱ्यांना. असं वाटत होतं पाऊस आता थांबतोय, त्या ओलाव्याचा विसर मला पडतोय. नभांमध्ये आहे ही ओढ की मीच माझं समज करतोय. कुणास ठाऊक काय होतंय, पण पाऊस पुन्हा पडतोय. असं वाटत होतं पाऊस आता थांबतोय, वारा पुन्हा आता सैरवैर धावतोय. त्यानेच असा धरलाय ध्यास की तहानलेला राहण्यात मी अपयशी ठरतोय. कुणास ठाऊक काय होतंय, पण पाऊस पुन्हा पडतोय. असं वाटतं ना की पाऊस आता थांबतोय, पाना फुलावरून जुना दव आता ओझरतोय. भिजूनही कोरडा असल्याने कदाचित मी मात्र वेडा ठरतोय. कुणास ठाऊक काय होतंय, पण पाऊस खूप पडतोय. मंडळी, पाऊस खरंच खूप पडतोय. आणि 5व्या मराठी चित्रपट महोत्सवाचा समारोप सोहळा झाला असला तरी प्रुडंट मीडियाने या महोत्सवानिमित्त मराठी चित्रपट सृष्टीतल्या तारकांशी केलेल्या गप्पा मात्र ह्या पावसाळ्यात गरमागरम चहासारख्या फक्त तुमच्यासाठी आणल्या आहेत. आणि या महोत्सवाला केलेल्या गप्पा फक्त तुम्हा पाहणाऱ्यांना. ह्या भागात आम्ही बोलणार आहोत चिंटू या चित्रपटाचे दिग्दर्शक श्रीरंग गोडबोले. तसंच बोलणार आहोत 9सव्वानऊची वेळ होतीचे दिग्दर्शक गजेंद्र अहिरे आणि वृंदा अहिर यांशी. पण त्याच्या अगोदर पाहूया चिंटू ह्या चित्रपटाचा चिंटूचा प्रोमो. चिंटू चिंटू घर के अंदर छोटा बंदर, भोळा हळवा कधी बिलंदर. घर के अंदर छोटा बंदर. म्हणजे सुट्टी सुरू. या सुट्टीत आपण परीक्षेपेक्षा जास्त बिझी आहोत यार. आपण क्रिकेटची खूप प्रॅक्टिस करायची आणि मग विंचू फायटर्सला हरवायचं. हे लिंबू टिंबूची कोण मॅच घेते? घेऊन तर बघा, मग बघू कोण आहे लिंबू टिंबू. आमच्यासाठी बनवू आता आमचं स्टेडियम. आमच्या पुढे यायला नाही कोणामध्ये दम. आम्ही छोटे भीम करू अशी टीम. आम्ही छोटे भीम करू अशी टीम. विंचू फायटर्स आमच्या पुढे फस. आज आमच्या बरोबर आहेत श्रीरंग गोडबोले, चिंटूचे डिरेक्टर व्हेंचर. त्यांचा चिंटू हा मूवी आहे. श्रीरंग सर, चिंटू ही मूवी ह्याची कल्पना अगोदर कशी आली? चिंटू जेव्हा 21 वर्षापूर्वी प्रसिद्ध झाला पेपरमध्ये, पहिल्यांदा जेव्हा मी ते बघितलं तेव्हा मला असं वाटलं की कार्टून स्ट्रीप मराठीमध्ये आलेली आहे. आणि त्याच्या आधी मी फक्त पुस्तकं वाचली होती. त्या पुस्तकापासून आपण कार्टून स्ट्रीपपर्यंत प्रवास त्या पहिल्या स्ट्रीपने केला. तर मला असं वाटलं की आपण एक स्टेप, वी हॅव टेकन वन स्टेप टुवर्ड्स अ मूवी टू द कार्टून स्ट्रीप. तर तेव्हापासून मला असं वाटलं की त्याचा चित्रपट करावा म्हणून. आणि मग आता जेव्हा मला शक्यता निर्माण झाली तेव्हा मी याचा चित्रपट केला. स्क्रिप्टिंग करताना, कारण कॉमिक स्ट्रिप टू अ फीचर फिल्म, स्क्रिप्टिंग करताना काही डिफिकल्टीज की इझी होतं हे सगळं? त्या डिफिकल्टीज काही नाही आल्या. फंडामेंटली ते कॅरेक्टर्स सगळी मला माहिती असल्यामुळे आम्हाला असं एक गोष्ट अशी निवडायला लागली की ज्याच्यामध्ये आम्ही हे सगळं इन्क्लूड करू शकू. चिंटू, त्याचे मित्रमंडळी, त्याच्या आसपासची सगळी माणसं, त्याचं भावविश्व जे आहे ते भावविश्व ज्याच्यामध्ये समाविष्ट करता येईल अशी गोष्ट निवडणं हा थोडासा चॅलेंज होता, पण खूप अवघडही नव्हतं. म्हणजे ती गोष्ट निवडल्यानंतर तर खूपच सोपं झालं. मग त्यानंतर तुमचा डायरेक्टोरियल व्हेंचर, त्याच्याबद्दल काहीतरी सांगा. काय इझी होतं जर्नी? नाही, मी खूप वर्ष या क्षेत्राशी निगडीत असल्यामुळे आणि मी टेलिव्हिजनवरती खूप वर्ष काम करत असल्यामुळे आणि चित्रपटामध्ये सुद्धा कथा, पटकथा, गीतं, अभिनय सगळं केलेलं असल्यामुळे मी फार या मीडियमपासून दूर कधीच नव्हतो. त्यामुळे मला असं खूप मी पहिलाच चित्रपट करतो असं कधी वाटलं पण नाही. आणि माझ्या युनिटला पण कधी वाटलं नाही, कारण ते सगळे माझ्याबरोबर गेले 10 वर्ष काम करत आहेत. तर तसं ते खूप नॅचरली झालं. मग असा डेब्यू म्हणून काही विशेष मला जाणवलं पण नाही, आणखीन बाकी कोणाला पण जाणवलं नाही. म्हणजे डिरेक्शनच्या हिशोबाने काय डिफिकल्टी आल्या? डिफिकल्टी नाही आली. मला जरा थोडंसं टेलिव्हिजनपासून किंचित मनाने दूर जायला लागलं. याचं कारण टेलिव्हिजनवरची सगळ्या इमेजेस ज्या असतात त्या क्लोजअपमध्ये बरंचसं काम टेलिव्हिजनवरती होतं, किंवा लवकरात लवकर क्लोजअपला जायची एक सवय असते टेलिव्हिजनवरती.
एक एस्टॅब्लिशिंग शॉट घेतला, मास्टर शॉट. कुलकर्णी, गिरीश कुलकर्णी आणि आम्ही असे जॉईंटली प्रोड्यूस करतो आहे. आणि निखिल महाजन नावाचा एक तरुण दिग्दर्शक आहे. ती फिल्म त्याचं शूटिंग आता नुकतंच संपलं आणि आता ती एडिटिंगला जाईल. आणि चॅम्पियन्स नावाची आमची एक फिल्म आहे, ऐश्वर्या नारकर, अविनाश नारकर आणि आम्ही अशी केलेली. त्या फिल्मचं आता बहुतेक 15 ऑगस्टला मी रिलीज करू ती फिल्म. गोवात फेवरेट हॉटस्पॉट तुमचा? संपूर्ण गोवा आणि छोटी गावं गोव्यातली. मी खूप फिरलो आहे गोव्यामध्ये आणि मोठ्या शहरांपेक्षा सुद्धा छोटी गावं जी आहेत ती गावं मला फार आवडतात. कारण की मी बोरकरांचा खूप चाहता असल्यामुळे अगदी म्हणजे खूप माझ्या लहानपणी मी भाविण वगैरे अशी पुस्तकं वाचली असल्यामुळे माझ्या डोळ्यासमोरचा गोवा हा खूप वेगळा आहे. तो गोवा म्हणजे कॅसिनोचा गोवा नाही आहे. तो खूप
खूप वेगळी संस्कृती असलेला गोवा आहे. आणखीन ते गोवा मला जास्ती आवडतं दॅन हॉटेल्स आणखीन बीचेस. श्रीरंग गोडबोले म्हणतात की मल्टी फॅसेटेड पर्सनॅलिटी. तुम्ही कुठच्या रोलमध्ये कम्फर्टेबल आहात? ॲज अ स्टोरी टेलर, मग काही असून दे, मग नाटक असून दे, सिनेमा असून दे, टेलिव्हिजन सिरियल असून दे. अगदी आमच्या मित्रमंडळी जमली की सगळी लहान मुलं मला म्हणतात एक गोष्ट सांग, लगेच मी भेटल्या. तर मला असं वाटतं की स्टोरी टेलर, मी आय एम अ स्टोरी टेलर. मग माझ्याकडे फॉर्म कुठलाही असेल, लेखणी असेल, टी व्ही असेल, फिल्म असेल, गाणी असतील, बेसिकली स्टोरी टेलिंग, आय एम कम्फर्टेबल विथ दॅट. चिंटू पार्ट 2 आणि तुमच्या सगळ्या पुढच्या प्रोजेक्ट्सला आमच्याकडून हार्दिक शुभेच्छा. बेस्ट ऑफ लक. थँक्यू सो मच. जेवढे एक्साइटेड चिंटू या सिक्वलला तुम्ही आहात तेवढाच मी देखील आहे. तर पुढच्या एप्रिलमध्ये करूया ना सुट्टीत धमाल. या चित्रपट महोत्सवाला 9:15ची वेळ होतीचे प्रदर्शन झाले. या संदर्भात आम्ही केला गप्पा गजेंद्र अहिरे आणि वृंदा अहिरेंची. पहा मिस्टर अँड मिसेस अहिरे काय म्हणतात ते.